की फूड अँड ऍग्रिकल्चर जे सेक्टर आहे ते जगामध्ये सगळ्यात मोठं सेक्टर आहे. बरोबर. म्हणजे सगळ्यात जास्त बिझनेस याच्यामध्ये होतोय, सगळ्यात जास्त एम्प्लॉयमेंट जनरेशन याच्यामध्ये होते, सगळ्यात जास्त इन्व्हेस्टमेंट याच्यामध्ये होते. बरोबर. म्हणून सगळ्यात जास्त संधी याच्यामध्ये आहेत. जसं आपण एक्झाम्पल घेऊन समजू महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये आणि देशाच्या बाबतीमध्ये दोन महत्वाचे ब्रँड जर आपण जगामध्ये बघितले जे फूड मध्ये काम करतात, एक आहे मॅकडोनाल्ड आणि एक आहे KFC. या दोन्हींचा रिव्हेन्यू बघितला तो $60 बिलियन क्रॉस होते. $60 बिलियन मॅकडोनाल्ड आणि KFC आणि दोन्ही फूड ब्रँड आहेत. बरोबर आहे. भारत हा म्हणजे बाय डिफॉल्ट किंवा ऑर्गॅनिकली ऍग्रिकल्चर इकॉनॉमी आहे. बरोबर आहे. पूर्ण भारतवर्ष असं असून सुद्धा भारताचा संपूर्ण एक्सपोर्ट फक्त $50 बिलियन आहे.